नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर। नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासोबत एक सुंदर असा व्हिडिओ शेअर करत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये 2 बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवत आहे। दोघी बॉर्डर रांगोळ्या या अतिशय काढायला सोप्या, सुंदर आणि ज्यांना कधी रांगोळी काढता येत नाही तेही सहज काढू शकतील। खूप सोप्या आहेत आणि दिसायला तर खूपच सुंदर आहेत। आजच्या रांगोळीमध्ये मी मागचं बॅकग्राऊंड हे बदल केलेला आहे। तर आजचे नवीन बॅकग्राऊंड तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा। आणि आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्या अतिशय सोप्या आहेत, जे आपण अंगणात, दारात, उंबरठ्यात, देवघरात किंवा रांगोळीच्या कडेला कुठेही काढू शकतो अशा आहेत। ज्यांना रांगोळी काढता येत नाही तेही सहज काढू शकतील अशा आहेत। जास्तीत जास्त पांढरीच रांगोळी वापरलेली आहे, कारण पांढरी रांगोळी याच्यासाठी वापरली आहे कारण आजची डिझाईन ही आपण सणासुदीला पण काढू शकतो आणि दररोज काढायला आपल्याला एवढा वेळ नसतो, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त पांढरीच रांगोळी वापरतो। त्याच्यामुळे जास्त पांढऱ्या रांगोळीचा वापर करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर आजच्या दोघी डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।